नमस्कार. बालभारती कथाविश्व इयत्ता तिसरीतील छान अशी कविता श्रावण आला. श्रावण आला आभाळ भरले निळ्या निळ्या मेघांनी, मेघांचे काफिले सरकती डोंगर माथ्यावरुणी. श्रावण आला आभाळ भरले निळ्या निळ्या मेघांनी, मेघांचे काफिले सरकती डोंगर माथ्यावरुणी. शुभ्र झऱ्यांच्या रेशीम धारा झरती शिखरांवरुणी, शुभ्र झऱ्यांच्या रेशीम धारा झरती शिखरावरुणी. निर्झर खळखळते बागडती हिरव्या ओल्या राणी, निर्झर खळखळते बागडती हिरव्या ओल्या राणी. गर्द तरुंच्या निळ्या सावल्या पांघरल्या कुरणांनी, गर्द तरुंच्या निळ्या सावल्या पांघरल्या कुरणांनी. पिवळे पिवळे ऊन कोवळे चमके पानोपानी, पिवळे पिवळे ऊन कोवळे चमके पानोपानी. पठारावरी गाई वासरे चरती निवांतवाणी, पठारावरी गाई वासरे चरती निवांतवाणी. बालगुराखी गीत रांगडे घुमती पाव्यामधुनी, बालगुराखी गीत रांगडे घुमवी पायामधुनी, बालगुराखी गीत रांगडे घुमवी पाव्यामधुनी. शेतामधली पिके डोलती पक्षी गाती गाणी, शेतामधली पिके डोलती पक्षी गाती गाणी. श्रावण आला नवजीवन घेऊनी, श्रावण आला नवजीवन घेऊनी, श्रावण आला नवजीवन घेऊनी, श्रावण आला नवजीवन घेऊनी. श्रावण आला इयत्ता तिसरीमधील ही छान अशी कविता. श्रावण आला. श्रावण आल्यावर सगळीकडे हिरवळ पसरते, मेघ दाटून येतात, पावसांच्या सरी येतात, छान असं वातावरण, रमणीय वातावरण निर्माण होते. श्रावण आला ही कविता, हे सर्व आपल्याला ह्या कवितेतून बघायला मिळत आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.